आली आली लक्ष्मी सोन्याच्या पावली, आली आली लक्ष्मी सोन्याच्या पावली, आली आली लक्ष्मी सोन्याच्या पावली. मार्केटमध्ये झेंडूची फुलं दिसली की लगेच समजायचं की कोणता तरी छान सुंदर आणि मोठा असा सण आलेला आहे. तर आज आहे दिवाळी, वर्षातला सगळ्यात मोठा सण. आणि यासाठी आपण केला होता अट्टाहास, जसा की म्हणजे 4 दिवसांची दिवाळी आणि 15-20 दिवस किंवा महिनाभर आधी चाललेली ती आपली धावपळ, कामं, घराची साफसफाई. वर्षभर आपल्याला जी दिसत नाही ती आपल्याला घाण आपल्या घरामध्ये दिसते आणि तिला आपण सफाई करून टाकतो तिची अगदीच, आणि स्वच्छ करून टाकतो आपलं घराचा कोपरा आणि कोपरा. त्याच्यानंतर येते वेळ ती म्हणजे फराळाची. तर अगदी मन लावून आणि जमेल तसं, प्रत्येकाला जमेल तसं, कोणी घरी करतं, कोणी विकत आणतं, कोणी कोणाकडून करून घेतं. तर त्या प्रकारचं फराळ यावर्षी मी तर सगळं घरीच केलेलं आहे. आणि म्हणजे त्या घरीसुद्धा केलं फ्लॅटवर आणि इकडेसुद्धा केलेलं आहे, ज्याचे ब्लॉग्स मी तुमच्याशी छान छान शेअर केलेले आहेत आणि त्याला तुम्ही प्रचंड छान असा प्रतिसाद दिलेला आहे. माझी नानकटाईची रेसिपी तर तुम्हाला प्रचंड आवडली, करंजीचीही खूप आवडलेली आहे. तर अशाच प्रकारे आता आपले व्हिडिओ चालूच राहणार आहेत. बट आज मेन दिवस आहे ज्याची आपण वाट पाहत होतो. आणि यावर्षी तसं दिवाळीने आपल्याला फसवलेलं आहे. ती म्हणते की मी 2 दिवस येणार आहे. तर कोणी कोणी 31 ऑक्टोबरला ती साजरी करणार आहे किंवा करते आणि किंवा केलेली आहे हा व्लॉग येईपर्यंत, आणि कोणी 1 नोव्हेंबरला. तर आम्ही तर 1 नोव्हेंबरला साजरी करणार आहे. तुम्ही केव्हा दिवाळी साजरी केली हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आम्ही तर 1 नोव्हेंबरला साजरी केलेली आहे. तर आजचा बेत आहे पुरणपोळीचा. ॲक्च्युली पुरणपोळी करायची होती, बट खूपच घाईगडबड होऊन जाते, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं. आणि मांडे आम्हाला सगळ्यांना आवडतात, इकडचे नाशिकचे माहिती आहे सगळ्यांना. तर मग मांडे फक्त मागवण्यात आलेले आहेत आणि बाकीचं जे काही सगळं असतं, मग सार, खीर, कुरडई, पापड, भजी, ते सगळं मी स्वतः केलेलं आहे. क्रेडिट गोज टू मी ओनली. ओके. तर इकडे आपली चण्याची डाळ शिजलेली आहे, कारण ती सारासाठी थोडीच लागणार आहे. भात घातलेला आहे मस्तपैकी, जिरा राईस, त्याला तिथेच फोडणी दिली. खीर इकडे आपली उकळती आणि हे आहेत मस्त असे मांडे, मला खूप आवडतात. तर मोठे मोठे असे मांडे आहेत, ते आम्ही खाणार आहोत. तर तुम्ही काय केलेलं आहे दिवाळीला, कोणता बेत केलेला आहे तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खीर बघा माझी कशी मस्त दिसते. तर असं ही सगळी तयारी तर आमची सकाळची होती. आम्ही ना दरवर्षी असंच करतो. ॲक्च्युली नैवेद्य संध्याकाळी दाखवतात, बट आम्ही दोन्ही टायमाला तो सणाचं हे करूनच घेतो. सकाळीच पुरणपोळ्या करून घेतो, जर स्वतःही करायच्या असल्या ना घरी तरी सकाळीच करतो. आणि त्याच्यानंतर मग रात्री कसं होतं, पूजा मांडायची असते आणि आपल्या तयाऱ्या पण असतात, तर त्याच्यासाठी पण वेळ हवा असतो. बरं, रांगोळीला 2-2.5 तास जातात. त्याच्यामुळे संध्याकाळचं हे जेवणाचा आम्ही प्रश्न ठेवतच नाही, घाट घालतच नाही. दोन्ही वेळेसचं एकदाच करून घ्यायचं आणि मग टेन्शन फ्री राहायचं, संध्याकाळी एन्जॉय करायला. तर असं काहीसं आमच्याकडे असतं. सो आता मी इकडे कुरडई, भजी वगैरे सगळं करून घेते. बाय द वे, भज्यांचं जे पीठ आहे ते स्वराने रेडी केलेलं आहे. तिला म्हणजे आता समजायला लागलं आहे की आवड निर्माण झालेली, माहिती नाही की आता एवढा सगळा स्वयंपाक आहे, मग मम्मीला थोडीशी मदत करावी. तर मग तिने भज्यांचं पीठ म्हणजे भजी तिला करायचे होते स्वतःला, बट मीच नको म्हटलं ते तेलाचं, आणि कसं आपली सगळी घाई गडबड असते, त्याच्यामुळे मग तिने मला पीठ भिजवून दिलेलं आहे भज्यांचं. इकडे तिचा कार्यक्रम चालू आहे. आणि नंतर मग म्हणजे थोडीफार मला मदत झाली. आणि मांडे तसे मम्मींनी मागवलेलेच होते ऑनलाईन म्हणते, म्हणजे आयते मांडे मागवलेलेच आहेत रेडी केलेले. सोबत बाकीचा स्वयंपाक आता मी रेडी करून घेते. नंतर मग संध्याकाळी पटापट छान छान अशा तयाऱ्या करायला, रांगोळी आणि मग स्वतःची तयारी आणि पूजा मांडायची. तर चला बघा तुम्ही आम्ही कशी दिवाळी साजरी करतो ते.
चला, सकाळची तर कामं झालेली आहेत. साग्र संगीताचं जेवणसुद्धा झालेलं आहे. मांडे, खीर, सार भात, कुरड्या, पापडं, भजी सगळं काही अगदी छान साग्र संगीत. त्याच्यानंतर आता हे जे काही आहे ते बाबांनी स्वराने झाडून घेतलेलं आहे. जोपर्यंत आमचं आतमध्ये काही काम चालू होतं तोपर्यंत अंगण वगैरे छान सडा वगैरे मारलेला आहे. ते सुकलेलं सुद्धा आहे. आणि आता जवळजवळ वाजलेले असतील 4, कारण जेवायलाच खूप उशीर झालेला होता. तर मी इकडे रांगोळीचा घाट घातलेला आहे आणि मस्तपैकी अशी थोडीशी 3Dमध्ये रांगोळी यावर्षी मी काढलेली आहे. स्वराने सुद्धा रांगोळीमध्ये मला कलर भरायला मदत केली आणि त्याच्यानंतर मग मेन डोरच्या समोर बॉर्डरवाली रांगोळीसुद्धा तिनेच काढून घेतली. शिवाय जिथे आपण पूजा मांडतो त्याच्यासमोरची रांगोळी, पाटावरची रांगोळी पण तिनेच मग छानपैकी काढून घेतलेली आहे. सो पहा आणि माझी रांगोळी कशी वाटते तेही सांगा. रांगोळी काढायला कंप्लीट 2 तास लागलेले आहेत. त्याच्यामुळे याचा काय पूर्ण व्हिडिओ नाही घेतला, टाईम लॅप्स लावलेला होता आणि मग शेवटचंच घेतलेलं आहे. सो तुम्हाला दाखवते फायनल लुक ऑफ माय रंगोली. कशी वाटली नक्की सांगा. आता सगळी तयारी झालेली आहे. आमच्याही तयाऱ्या छानपैकी अशा साड्या आम्ही नेसलेल्या आहेत आणि सासूबाईंनी छान असं माझं औक्षण करून, आणि जी आपली लक्ष्मी असते म्हणजे जी केरसुनी असते तिला आपण लक्ष्मी म्हणतो आणि या दिवशी तिचं जास्तच महत्त्व असतं, तर तिलासुद्धा ओवाळून आम्हा दोघींना घरात घेतलेलं आहे. आणि तिला मग ना आम्ही चालवत अशी घरात आणतो. म्हणजे मम्मी जी तशा करायच्या पहिल्यापासून त्याच दरवर्षी करतात, बट यावर्षी मी केलेलं आहे. सो नक्की ते पहा, खूप छान वाटतं आम्हालासुद्धा. तुम्हालाही छान वाटेल, तुम्ही तसं करा जर नसेल करत तर. आली आली लक्ष्मी सोन्याच्या पावली, आली आली लक्ष्मी सोन्याच्या पावली, आली आली लक्ष्मी सोन्याच्या पावली, आली आली लक्ष्मी. तर लक्ष्मीला जे आहे आम्ही चालवत घरामध्ये आणतो आणि सगळ्या आपल्या जेवढ्या रूम असतील, किचन, बेडरूम, सगळ्या जे काही रूम असतील त्यामध्ये फिरवतो. कारण आपण बघा एक उद्देश त्याच्यातून म्हणजे हाच, की आपण दिवाळी म्हटलं की सगळं घर साफ करतो आणि त्यावेळी आपल्याला आपल्या या लक्ष्मीची, या केरसुनीची खूप जास्त मदत होते. तिचीच जास्त मदत होते खरं तर. आणि मग आज तिला तो मान मिळायला हवा, की तू सगळ्या घरातून फिरलेले आहेत. आपण म्हणतो ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. तर अशा प्रकारे सगळ्या घरात आपल्या लक्ष्मी नांदो असा त्यामागे उद्देश आपण ठेवून या गोष्टी करूयात. आणि त्यानंतर मग सगळीकडे आणून तिला तिच्या स्थानावर आपण म्हणजे स्थानपन्न करूया आणि मग पूजा वगैरे. घरातील पूजा झाल्यानंतर आता जाऊया बाहेर आणि सर्व गाड्यांना हार घालून त्यांची पण पूजा केलेली आहे. मेन डोरला पण हार घातलेला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते आपल्या बंगलोचा फायनल लुक आणि मग आम्ही फटाके वगैरे फोडणार आहोत.
सो अशा प्रकारे आम्ही छान सुंदर अशी दिवाळीचा सण, वर्षातला सगळ्यात मोठा सण हा साजरा केलेला आहे. आय होप तुमचाही छानच असा गेला असेल. तर हा व्लॉग कसा वाटलेला आहे मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातील पूर्ण हो सगळ्या इच्छा. बाय बाय.